विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकणसाद आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात। वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 9404 44 49 94 आणि 8208 47 04 80। सावंतवाडी शहरात जिओची खोदाई सुरू असून संचयनी इथे एका बाजूने खोदाईचं काम सुरू असताना देखील दुसऱ्या बाजूने खोदाई करण्याचा घाट जिओने घातलाय। यामुळे दोन्ही बाजूने रस्ता बंद केला गेला। एका बाजूला मातीचा ढीग असताना दुसरी बाजू खणत रस्ता वाहतुकीस पूर्णतः बंद होणार होता। स्थानिकांनी याला कडाडून विरोध करत काम बंद पाडलं, तर सर्व पक्षीय या ठिकाणी दाखल झाले होते। शहरात बाजारपेठेत एकाच बाजूचं काम सुरू असताना दुसरी लाईन खोदण्याचा मनमानी कारभार जिओनं चालवला होता। दोन्ही बाजूंचा रस्ता बंद केल्यानं वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला होता। दरम्यान या ठिकाणी अधिकारी, कर्मचारी, सुपरवायझर उपस्थित नव्हते, त्यामुळे स्थानिकांनी आक्रमक पवित्रा घेतला। सर्व पक्षांनी एकवटत चुकीच्या पद्धतीने सुरू असणारं काम बंद करण्यास लावलं, तर नगर परिषदेचा अधिकारी उपस्थित नसल्यानं नाराजी व्यक्त केली। तर आधी एका बाजूचं काम पूर्ण करा, नंतर दुसऱ्या बाजूला खोदाई करा अशा सूचना करत खोदाई बंद केली। यावेळी आरोग्य सभापती सुधीर आडेवरेकर, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, तौकीर शेख, देवेंद्र टेमकर, सुनील पेडणेकर, संतोष गावस, केतन आजगावकर, परीक्षित मांजरेकर, संतोष सोईन, नियाज शेख, इफ्तिकार राजगुरू आदी उपस्थित होते। तर पोलीस परवानगी नसताना रस्ता रोखल्यानं आक्रमक नागरिकांनी पोलीस ठाण्यात धडक दिली। काम बंद करण्यासह दुसऱ्या बाजूचा रस्ता खोदू देणार नसल्याचा इशारा दिलाय। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।